यशवंत महाराजांचे शिष्य कल्याण स्वामी महाराज त्यांच्या सरी ह्यांनी सगळं आज मठाची उद्धार झाला. त्यांच्या यशवंत महाराजाच्या कृपेने त्याची ह्या झाल्या सगळं उद्धार. त्यांच्याने थैसर वाज्यासून येऊन थैसर मठात मंदिरात कुटीमिटी मारल्या त्यांच्याने आणि सगळे मठ उभं करून दिला त्यांच्याने. आणि त्यांची फाडसून कल्याण स्वामी महाराजांनी त्यांच्यानी थापणं केल्या ती मूर्ती आणि थैसर मठाची दुरुस्ती मी सगळी कल्याण स्वामीन बांधकामेन भक्त मंडळ घेऊन सगळा त्यांच्याने केला. मठ बांधांक दिला. देमान विमान चालू असताना मठ हो खंय एका रातीन आणि एका वातीन बांधला असं काय खरी खबर? हय हय ती मजार एके रातीन एक राती मजार तयार करून ठेवला. बांधूंक दिना म्हणून रामनवमीचे ते रातीकडे सगळे भक्त मंडळी असली म्हणून त्यांच्यानी सगळ्याचे ह्याच्या मेरेन 4 खांब्याच्या मेरेन तितक्या वेगळ्या कुडला मगे मगे बांधला. तर पहिले शेणवर नामसप्त कार्यक्रम ठेवला. सकाळी 8:30 जावन 9 नामस्मरण चालू. तंब्र घेऊन दिवली ठेवून एक मनीस पाठार बसपाचो आणि तो उठान दुसरं बसपाचो आणि रातीकडे सबन रात्री रामठण चालू. जेवण खावण सगळं असा अन्नदान. दुसरे दिसा परत 9 आरती सबन रातभर चालू. तो उठलो दुसरं बसलो. तरी कितले भक्त असा ह्याचे मठाचे? आणि ह्या मठासून पालखी त्या मंदिरान वयता भारत मातेकडे. थंयसर भजन असता आणि हय नामस्मरण चालू असता. थंयसून भजन करून मागीर ते हय येतात. मागीर जेवण खावण पालखी वांगडा मातशी दिंडी भक्त वाढलेले आहात, भक्तांची संख्या वाढल्या. पहिली 100 आसले, आता कितले झाले अंदाज? हय आता मागीर झाले 5,000 500 झाले लोक. 500